नमस्कार, काहीतरी स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण खरबूजचा मिल्कशेक बनवणार आहोत। आता त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। हे बघा, इथे खरबूज घेतलेला आहे आपण। असे 2 खरबूजचा आपण गर काढून घेतलेला आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे। काजू आणि बदामचे असे काप करून घेतलेले आहेत आणि दूध घेतले आहे। हे 4 जणांना पुरेल असं दूध घेतलेलं आहे। तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घेऊ शकता। चला आपण मिल्कशेक बनवायला घेऊया। यामध्ये आपण प्रथम गर घालून घेऊया। गर घालून झाल्यानंतर यामध्ये आपण साखर ॲड करूया। साखर ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून घेऊया। थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवायचे आहेत आपण याला। आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये दूध घालून घेऊया। आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। एकदम ज्यूस करून घ्यायचा आहे आपल्याला। मिल्कशेक तयार करून घेऊया आपण। हे बघा, आपला मिल्कशेक बनून तयार झालेला आहे। किती सुंदर कलर आलेला आहे। एकदम फ्रेश आणि सुंदर असा आपला खरबूज मिल्कशेक तयार झालेला आहे। आता आपण याला सर्व करूया। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू।